तूप घेतलेलं आहे. इथे मी नारळ मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तुपामध्ये आपण टाकून घेऊयात. हे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं तुपामध्ये. आता हे लाडू सर्वांसाठीच पौष्टिक आहेत. गर्भवती महिला असतील, छोटे मुलं असतील तर त्यांच्यासाठी हे लाडू उत्तम. पण हे एकदमच जास्त खायचे नाही, कारण याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल पण भरपूर असतं. आपलं वजनही वाढायची शक्यता असते, कारण आधीच हे ओलं खोबरं, त्याच्यामध्ये आपण तूप टाकणार असतो आणि साखरही. त्याच्यामुळं एखादी वडी किंवा एखादा लाडू खाणं उत्तमच. याला एकदम आपण लालसर भाजून घेणार आहे. आता मी हे नारळ फोडला, त्याच्यामध्ये काढला, तर मी किसून वगैरे घेतलेला नाही आहे. मी डायरेक्ट मिक्सरमधूनच काढून घेतलेला आहे. आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी साखर घ्यायची. मस्त मिक्स होऊ द्यायचं सगळे. अर्ध्या ह्याच्या मी वड्या केलेल्या आहेत आणि अर्ध्या ह्याचे लाडू केलेले आहेत.